आता शेतकरी आमचा यो रांगडा भाग्यवान आमाचो लाभला खम गाडून काळ्या मातीत खास सोन्याचा देतो जगाला नाही हटला कधी मागे फिरला कधी जरी नमस्कार शेतकरी मित्रांनो मी गजानन बळे मी सध्या आता इथं वडशिंगी गाव आहे आणि अनन्य कृषी केंद्र वडसोंगी येथील सध्या आता इथले शेतकरी आहे शेतकऱ्यांनी फोर सिक्स या कंपनीचे स्टॅलिन हे व्हरायटी यांच्या शेतामध्ये दोन पाकिट ह्या वर्षी लावले होते 2022 मध्ये शेतकरी सध्या आता योगायोगानं त्यांच्या गावात आलो आणि शेतीमध्ये माझ्या येणं झालं नाही वेळ कमी असल्यामुळे तर त्यांच्याशी मी आता भेटलो आहे चर्चा आली आहे सध्या प्लॉटवर काही आता आपण जाऊ शकणार नाही पण सध्या तर मी कृषी केंद्रामध्ये आल्यानंतर त्यांना इथं मला बोलवलं आणि आता आम्ही मी त्यांना विचारतोय की बा तुम्हाला हे व्हरायटी कशी वाटली काय त्यांचं नाव वगैरे आपण शेतकऱ्यांना जाणून घेऊया आता नमस्कार नमस्कार आपलं नाव काय माझं नाव शेख मोबीन शेख समाज राहणार वडशिंगी तालुका जळगाव जामोद जिल्हा बुलढाणा तुमचा मोबाईल नंबर 83 08 15 64 83 आता आपला परिचय झाला तर तुम्ही जे व्हरायटी लावली ते व्हरायटीचं नाव लक्षात आहे का आपलं काय नाव तिचं स्टॅलिन आहे फोर सिक्स ची बरं फोर सिक्स कंपनीची स्टॅलिन आपण किती पाकिट घेतले होते दोन पाकिट घेतले होते दोन पाकिट तर तुम्हाला त्या पाकिटाचा अनुभव कसा आला ह्या वर्षी कपाशी चांगली आहे बोंड मोठा आहे दिसणीने खूप सोपा आहे आणि ऍव्हरेज बी चांगला ऍव्हरेज चांगला आला तुम्हाला किती ऍव्हरेज आला आतापर्यंत मला दोन पाकिटले 24 क्विंटल आला 24 क्विंटल की 12 क्विंटल एका 12 आला एका थेलीले 12 क्विंटल 12 क्विंटल आणि दोन पाकिटाला 24 क्विंटल 24 क्विंटल बापरे मग तर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यामधले पहिले शेतकरी असे आहे की यांना दोन पाकिटाला 24 क्विंटल ऍव्हरेज आला असा क्षेत्रफळ झालं अच्छा तर तिच्यात तुम्हाला असं वेस्टनीने कसा वाटला तो बाहेर म्हणजे कसं असते की मजूर वर्गामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय आता सध्या हा आहे की मजूर भेटत नाही आणि मजूर न भेटल्यामुळे काय होते किंवा वेस्टले तर चिकडे मजूर भेटत नाही तर ते बाहेरचं काय होतं तुमची इथे सुद्धा वेस्टनी करत असताना बाहेर काय बोलले कापूस विचारले कसा आहे कापूस वेस्टनीने खूप सोपा मी रोजदारीनं सांगितलेल्या बाहेर किलो न टाकला अच्छा वेस्टनीला सोपा आहे म्हणजे रोजगार तुम्ही नेत असताना बायाचा निर्णय बदलला आणि सांगितलं की आम्ही केलो नाही